मुलांनो, एव्हरेस्ट सर करताना अरुणिमाला 4 बेस कॅम्प करावे लागणार होते हे आपण पाहिलं. तिच्याबरोबर तिचे सहकारी पण होते, पण प्रत्येक कॅम्पमध्ये ती त्यांच्या पुढे असायची. इतकी पुढे की शेवटी त्या लोकांनी तिला विचारलं, मॅडम हर बार आप हमसे आगे रहते है, आखिर आप खाते क्या है? परंतु तिची ती अपंग, त्यात मुलगी, तिला कुठल्याही प्रकारची सवलत नको होती किंवा सहानुभूती नको होती, आणि या प्रतिबिंब तिच्या कृतीतून उमटत होतं. आणि तिचं मन तिला सांगत होतं, आपल्याला जायचं आहे. 21 मे 2013 तिचा शेवटचा टप्पा सुरू झाला. बरोबर शेर्पा होता. शेर्पा म्हटला, ऑक्सिजनचा साठा तुझा संपत आला आहे, तू आत्ताच मागे फिर, एव्हरेस्ट तू पुन्हा चढू शकशील. पण नाही, तिच्या मनाने हार मानली नाही. तिने निर्धार केला की आपण जायचं, कारण तिने असं म्हणली, नाऊ ऑर नेव्हर, आत्ता नाही तर कधीच नाही. मी जर आत्ता एव्हरेस्ट सर केलं नाही तर मला माझा मृत्यू शरीरापर्यंत गेलेला आहे, कवटाळले माझ्या शरीराला मृत्यूने, आणि मला सगळ्या अग्निदिव्यातनं पार करा जावं लागेल, आर्थिक मला स्पॉन्सरशिप मिळवावी लागेल, ह्या सगळ्या अग्निदिव्यातनं तिला पुन्हा जायचं नव्हतं. म्हणून तिने शेर्पाचं मन वळवलं आणि तिने तयार केलं, शेर्पाला तिने तयार केलं. तिला एव्हरेस्ट सर करायला आता अगदी थोडाच वेळ होता, आणि थोड्याच पावलं तिला एव्हरेस्ट सर करायचं होतं. ती करत करत ती पुढे गेली. आता ती म्हणली, नाहीतरी आता मी मरणारच आहे, आपल्याला मरायचंच आहे आता, कारण शेवटच्या टप्प्यापर्यंत आली तिला असं वाटून लागलं. म्हणून तिने तिला एक फोटो काढायचा होता, अशासाठी की आता आपण गेल्यावर निदान आपल्या यशाचे पुरावे तरी राहावेत. म्हणून तिला फोटो काढायचा होता. त्या फोटोसाठी तिने ऑक्सिजन मास्क काढला आणि तिने शेर्पाला विनंती केली की माझा एक फोटो काढ म्हणून. शेर्पाने फोटो काढला. तिने परत त्याला सांगितलं की हे मी सर करते, ह्याची तू एक व्हिडिओ क्लिप घे. शेर्पा मात्र आता चिडला, त्याचं पित्त खवळलं होतं, कारण शेर्पाचंही काही ऐकतच नव्हती ना. तिच्या मनाचा निर्धार ठाम होता, शेर्पाकडे ती दुर्लक्ष करत होती. पण अखेर शेर्पाने चिडत चिडत का होईना तिचा व्हिडिओ घेतला आणि अरुणिमाने एव्हरेस्ट सर केले. ती शिखरापर्यंत गेली आणि तिने भारताचा ध्वज वर फडकवला, वरपर्यंत गेली, खाली उतरू लागली. आता तिला थोडंसं वाटलं की आपण आता खाली येऊ शकतो व्यवस्थित, पण 40-50 पावलं ती आली असेल. तिचा ऑक्सिजन साठा मात्र संपला. आता मात्र तिला श्वास घ्यायला ती गुदमरू लागली. पण मुलांनो, लक, भाग्य, किस्मत, डेस्टिनी हे शब्द तिला ठाऊकच नव्हते, हे शब्द ती मानतच नव्हती. ती फक्त मानत होती फॉर्च्युन फेवर्स ब्रेव्ज, ह्याचा अर्थ नशीब शूरांना साथ देतं. ती ही एक शूरच होती, यावर मात्र तिचा पूर्ण विश्वास होता. कारण पुढं असं झालं, तिला श्वास गुदमरू लागला, पण तिच्यासाठी पुढे चांगलं काहीतरी वाढून ठेवलं होतं. एका ब्रिटिश माणसाने आपल्याला सिलेंडरचा ओझं होतं आहे, ऑक्सिजन सिलेंडर आपल्याला जास्ती होतं आहे, म्हणून तो सिलेंडर तणीमध्येच फेकून दिला होता. आणि तिकडे शेर्पाचं लक्ष गेलं आणि तो सिलेंडर तिने अरुणिमाला त्यांनी अडकवला, झालं अरुणिमाचं कामच झालं. ते त्यातून सही सलामत बाहेर आले, तिने व्यवस्थित ते बाहेर पडले, ती खाली आली. मित्रांनो, ती असं सांगते की या गिर्यारोहणाने मला खूप चांगले धडे दिले, मला चांगलं शिक्षण दिलं, नेतृत्व, गटबांधणी यांचं तिला धडे मिळाले, आणि याहीपेक्षा तिच्यामध्ये पोलादी कणखरपणा निर्माण झाला. ते असं सांगते की आपण काय मिळवतो यापेक्षा आपली कमाई कशी आहे यावरून आपलं व्यक्तिमत्व ठरतं, आपण एक चांगली व्यक्ती ठरतो. या प्रेक्षक शिक्षणामध्ये या तिला वाईट अनुभव पण आले, कटू अनुभव आले, अवघड अनुभव आले, अशाही अवस्थेत तिने एव्हरेस्ट सर केलं, त्यामुळं आपल्याला तिचा अभिमान वाटलाच पाहिजे. आणि ती शेवटी सांगते सगळ्यांना, तरुण तरुणींना सांगते की मित्रांनो, ध्येय धरा, महत्वाकांक्षा बाळगा, ध्येयापासून विचलित होऊ नका. तुम्हाला अतिशय कठीण प्रसंगातून जावं लागेल नाही लागेल, पण तुमचं ध्येय जर व्यवस्थित असेल, तुमचे प्रयत्न जर ध्येय चांगलं असून तुमचे प्रयत्न जर निष्फळ ठरले तर ते अपयश नाही, पण
ध्येय जर तुमचं कमकुवत असेल, तुम्ही ध्येयापासून विचलित झालात, तर मात्र ते अपयश असते. मित्रांनो, शेवटी हे सांगायचे आपल्याला, अरुणिमाची कथा ऐकून तुम्हाला काय वाटलं? अरुणिमा, प्रत्येकात अरुणिमा असते, प्रत्येकात ध्येय असते, पण त्याचबरोबर जिद्द आणि चिकाटी पण व्हावी लागते. तर आपण कुठलंही एव्हरेस्ट आपण पार करू शकतो, आपलं ध्येय आपण साध्य करू शकतो, हेच आपल्याला ह्या पाठातून शिकायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.